नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी अतिशय झणझणीत अशी हिरव्या वाटणाची चिकनची रेसिपी घेऊन आलेलो आहोत, म्हणजेच हिरवं चिकन। या व्हिडिओमध्ये तुम्हाला हिरव्या चिकनच्या रेसिपीबद्दल इत्थंभूत माहिती मिळेल, तेव्हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। हिरव्या चिकनची रेसिपी बघतोय तर हिरवं चिकन मध्ये त्याच्यामध्ये आपण आपला कोणताच लाल मसाला घालणार नाही आहोत, फक्त आपली हिरवी मिरची आहे ते घालूनच आपल्याला हे चिकन करायचं आहे। तर त्यासाठी लागणारं पहिलं फर्स्ट जे मॅरिनेशन करणार त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया। तर हे मी 1 किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून निथळून घेतलं आहे। अशा त्याच्यात जराशा मोठ्या मोठ्याच पीसेस ठेवले जायचे, जास्त लहान नाही केलेत। त्यानंतर ही आलं लसूणची पेस्ट, नंतर आपल्याला मीठ लागणार आहे, ही काळी मिरी पूड आहे आणि हे हळद। तर आता आपण पहिलं मॅरिनेशन करून घेऊया। तर त्यासाठी लागणार आहे हा 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद पूड आणि एक साधारण 1 चमचा काळी मिरी पूड। कारण आपल्याला तिखटपणा जो आहे ना तो काळी मिरी पूड आणि हिरव्या मिरचीनेच येणार आहे, त्यामुळे 1 चमचा म्हणजे आपण समजा 1 छोटा चमचा आहे ना एवढी भरून आपण काळी मिरी पूड घेतली आहे। आणि ह्याच्यामध्ये मी एक आता लिंबू पिळणार आहे, लिंबू घेते, हे लिंबू पिळते आहे। 1 अख्खा लिंबू घालायचं आहे, म्हणजे मी अर्धा किलो चिकन असेल तर अर्ध लिंबू अशा प्रमाणात मी घालते। तर तसं काय लिंबू कमी जास्त झालं तरी चालतं, कारण जर कमी झालं तर आपण नंतर जेवताना वरून पिळून घेऊ शकतो। मी आता 1 लिंबू एका लिंबाचा रस घालते, जर मोठं असेल तर अर्धच घाला। माझं हे जे लिंबू आहे ते म्हणजे मीडियम साईजचं लिंबू आहे, त्यातली बी नाही पडायला हवी, आता चिकन आपलं कडवट होईल। आता हे सगळं चिकनला व्यवस्थित मॅरिनेट करून सगळं लावून घेऊया। आपलं हे चिकन कमीत कमी 1 तास तरी मॅरिनेट व्हायला हवं। जर आपण रात्री करून ठेवलं तर खूपच चांगलं, फ्रीजमध्ये ठेवायचं। पण आता मी पण हे मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे त्याचं खूप जास्त पाणी सुटत नाही, कारण आपण मीठ आणि लिंबू घातलं आहे ना, जास्त पाणी नसं घट्टसर चांगलं राहतं ते। लगेच केलं तरी पण चालतं, मग आपण 15 मिनटं तरी ठेवा। पण जर आपल्याला चांगलं मुरलेलं चिकन म्हणजे त्याचीच एक चांगली चव येते, आतपर्यंत पूर्णपणे लागतं। असं मी ह्याच्या पीसेसला असं थोडे चिरा पण पाडून घेतले आहेत। तर हे आपलं सगळं चांगलं लावून झालं आहे। आता मी हे 1 तासभर तरी मॅरिनेट करत ठेवणार आहे। आता पुढचं साहित्य दाखवते, जे आपल्याला ग्रेव्ही करण्यासाठी लागणार आहे ते साहित्य दाखवते। आता आपण जे हिरवं चिकन करणार आहोत त्याची ग्रेव्हीचं साहित्य बघूया। तर त्यासाठी हिरवं चिकन आहे म्हटल्यावर 1 मूठ पुदिना, हे बघा एवढा 1 मूठ पुदिना आहे, पुदिना तेवढंच कोथिंबीर आणि ह्या हिरव्या मिरच्या, ह्या तिखट मिरच्या आणि थोड्याशा ह्या ज्या पोपटी मिरच्या असतात कमी तिखट असतात, ह्या मी 4-5 जसं टोटल एक 17-18 मिरच्या घेतलेल्या आहेत। तर आपल्याला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे करायचं। आपण दुसरं तिखट काहीच नाही घालणार आहोत, फक्त ह्या मिरच्या आणि काळी मिरी पूड, त्यामुळे ते तिखटपणा व्यवस्थित लक्षात घेऊन आपण ह्या मिरच्या घालायच्या आहेत। तर हे वाटण करण्याचं झालं। त्यानंतर आपण ज्यावेळेला चिकनला फोडणी देणार त्यावेळेला आपल्याला लागणार आहे हे शाही जिरं। ह्या जागी आपण साधं जिरं वापरलं तरीसुद्धा चालेल, शाही जिरं प्रत्येक वेळेला घरात असतंच असं नाही, त्यामुळे साधं जिरंसुद्धा चालेल। तमालपत्र, जावित्री अगदी थोडीशी घ्यायची आहे फक्त फ्लेवरसाठी, आणि ही दालचिनी, हे आहे चक्रीफूल, आणि हे कांदे 4 कांदे मोठे कांदे घेतले आहेत मी, हे आपल्याला उभे उभे बारीक चिरायचे आहेत, आणि हा आपला गरम मसाला घरात केलेला। तर बस एवढंच साहित्य आहे। आता आपण करायला सुरुवात करूया। व्हायचं राहिलं, हे 1 वाटी दहीसुद्धा लागणार आहे आपल्याला ग्रेव्ही करताना। तर आता मी कांदा चिरून घेते। कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे बारीक।
असं आपल्याला बारीक बारीक उभा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे. मी तर असे बाकीचे आपले जे आहेत कांदे चिरून घेते. आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण हे पातेला गरम करत ठेवूया. पातेला आपलं चांगलं तापलं की आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालूया. दोन मोठे चमचे तेल घातलंय. तर तेल चांगलं गरम झालं. आता आपण त्याच्यामध्ये जे आपलं शाही जिरा आहे ते घालू फोडणीला. ही जायत्री, दालचिनी साल आणि हे चक्रीफूल आणि हे तमालपत्र. अगदी सोपं आहे हे चिकन. ह्यासाठी काहीच आपल्याला जास्त करायची गरज नाही लागत, पटकन होतं. आता हा जो उभा चिरलेला कांदा आहे तो घालायचा. आता ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट वगैरे आपल्याला काही घालायचं नाही, कारण आपण मॅरिनेशनमध्ये घातलेलं आहे. त्यामुळे हे फक्त एवढंच जातं. ह्याच्यामध्ये आता आपल्याला आपण ग्रेव्ही करायला घ्यायची. कांदा परतून घेते. कांदा आपला व्यवस्थित चांगला एकदम सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस थोडासा मी मोठाच ठेवला आहे, कांदा पटकन भाजला गेला पाहिजे म्हणून. आता ह्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे आपला कांदा लवकर भाजला जाईल. आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे तो विचार करूनच आपण मीठ घालायचं. आणि मीठ कमी झालं तर ठीक आहे, नंतर आपण ते ॲडजस्ट करू शकतो. नंतर जास्त झालं तर मग आपली सगळं बिघडून जाईल रेसिपी. तर हा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. तर हा फ्राय होतो आहे कांदा, तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी मिक्सरमध्ये ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या, पुदिना आणि कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित आधी बारीक करूया आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला दही घालायचं आहे. आता हे चांगलं बारीक करून घेऊया. मध्ये आपण कांद्याकडे पण लक्ष ठेवायचं, कारण आपला कांदा जळला नाही गेला पाहिजे, एकसारखा पूर्ण भाजला गेला पाहिजे. आपल्याला ही रेसिपी करायला ना मॅरिनेशन करून ठेवलं असेल ना तर फार तर 20-1 मिनटंच लागतात. 20 ते 25 मिनटं. म्हणजे कांदा जर आपल्याला ज्यावेळी जास्त क्वांटिटी असते ना त्यावेळेला कांदा भाजायला वेळ लागतो, त्यामुळे फक्त एक तेवढा वेळ लागतो तो. आणि थोडंसं चिकन चांगलं ग्रेव्ही चांगली शिजायला हवी, नाही तर त्याचा कसा थोडासा कच्चा वास येतो. त्यामुळे ग्रेव्ही चांगली शिजण्यासाठी म्हणजे फार तर अर्धा तासामध्ये आपली ही रेसिपी तयार होते. आता आपण हे व्यवस्थित बारीक करून घेते मी वाटण. आता आपण हे आपलं थोडंसं जरासं फिरवून घेतलं, म्हणजे खालती मिरच्या आहेत त्या जराशा वाटल्या जातात. आता मी ह्याच्यामध्ये हे 1 वाटी दही घालते आहे. डायरेक्ट आपण ही ग्रेव्ही करतो ना त्याच्यामध्येच ग्रेव्ही घालायचं, म्हणजे काय आपलं दही घालायचं म्हणजे काय दही फेटावं वगैरे लागत नाही आणि ते चांगली छान ग्रेव्ही पण होते. आणि ह्यामध्ये आपण अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण ह्याची पेस्ट होते त्यावेळेला पुदिना कोथिंबीरमध्ये पाणी असतं आणि दहीचं पण. त्यामुळे नाहीतर मध्ये आपण ज्यावेळेला चिकन करतो ना त्यावेळेला खूप पातळ ग्रेव्ही होते, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही आहे. हे तर असंच वाटून घेते. हे बघा एकदम छान अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे. ही एक कलर पण खूप छान आला आहे.
आता आपण ही ग्रेव्ही बाजूला ठेवूया. आपला कांदा बघूया. आता हे बघा आपला कांदा चांगला फ्राय झालेला आहे. असा सगळीकडे व्यवस्थित ब्राऊन झाला आहे. आता आपण ह्यामध्ये जे आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ना ते आपण असंच डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. आपला कांदा सगळीकडे लागायला हवा चिकनला. नाही तर मी गॅस थोडासा मोठाच ठेवला आहे म्हणजे आपलं चिकन लवकर आळेल. आता हे मी थोडा वेळ झाकून ठेवते. गॅस मोठा ठेवला आहे. ह्याला थोडंसं पाणी सुटेल. हे बघा आता एक 3-4 मिनटं झाली आहेत. आपलं चिकनचा थोडासा कलर चेंज झाला. असं मध्ये बघायचं कारण थोडं म्हणजे लागेल तर वगैरे. आता अजून एक 2-3 मिनटं ठेवते. मग आपण ग्रेव्ही लगेच त्याच्यामध्ये टाकूया. अजून एक 2 मिनटं जाऊ दे. चांगली वाफ लागू दे अजून. आता आपलं चिकन बघू 2-2 मिनटं झाली आहेत. बघूया आपण. हे बघा त्याला व्यवस्थित पाणी पण सुटलं आहे. आणि आपल्याला असं कळतं चिकनचा कलर चेंज होतो आणि त्याच्या ज्या फोडी आहेत ना त्या आवळल्या जातात. आता आपण ह्यामध्ये आपली जी ग्रेव्ही आहे ना ती घालूया. हिरवं वाटण हे तर हे यामध्ये घालायचं. हे ना आपण आधी करून ठेवायचं नाही. जर आपण आधी करून ठेवलं ना तर ते काळपट होतं. त्यामुळे हे करता करताच करायचं. कोथिंबीर आणि पुदिना चांगलं धुवून वगैरे ठेवायचं. आणि आपण ज्यावेळेला कांदा घातला ना फोडणीला की लगेच करायचं. ते काय फक्त मिक्सरलाच फिरवायचं आहे. नाहीतर मग ते थोडंसं काळपट होतं. तर मी व्यवस्थित सगळं पुसून घेते. आतापर्यंत मी ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी घातलं नाही आहे. आपल्या नंतर ज्यावेळी चिकन व्यवस्थित तयार झालं मग आपल्याला जर हवं असेल किंवा आपल्याला थोडंसं चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खायचं असेल तर घाला. नाही तर हे सुकं सुकं छान लागतं. आता आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. हे वाटण टाकल्यास ना इतका सुंदर वास यायला लागतो ना. पुदिन्याचा आणि कोथिंबीरचा खूप छान सुवास येतो. एकदम सोपं आहे करायला. याच्यामध्ये काहीच कठीण नाही आहे. तुम्ही नक्की करून बघा. अर्धा किलो चिकन आणून असं एक आपण नॉर्मली कसं करतो त्याच्यामध्ये थोडंसं एक एकदा करून बघा. अर्धा किलो चिकनचं नक्की आवडेल तुम्हाला. आम्ही अशीच एक ग्रीन कबाबची पण रेसिपी टाकली आहे. ती पण तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्यासारखंच आहे हे. फक्त ते फ्राय करायचं आहे आणि हे आपल्याला फक्त डायरेक्ट ह्याची ग्रेव्ही बनवायची आहे. आता मी हे थोडासा मीडियमपेक्षा कमी गॅस ठेवून झाकण घालून ठेवून देणार. म्हणजे आपल्याला चिकन चांगलं शिजेल. आणि हे आता आपल्याला घाई करायची नाही. व्यवस्थित जी आपली ग्रेव्ही आहे ती चांगली शिजायला हवी. नाही तर पुदिना आणि कोथिंबीरचा असा कच्चा वास चव लागते. त्यामुळे ही व्यवस्थित शिजायला हवी. मी आता गॅस कमी ठेवला आहे. हे बघा मीडियमपेक्षा सुद्धा कमी आहे. आणि ह्याच्यावर आपण हे व्यवस्थित शिजू द्यायचं. आणि आपण हे मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं त्यामुळे हे काय शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. हे चिकन लगेच शिजणार. म्हणून मी चिकनला एक वाफ काढली आणि लगेच त्याच्यामध्ये ग्रेव्ही टाकली. कारण मग त्याच्यामध्ये ग्रेव्ही शिजायलासुद्धा व्यवस्थित शिजायला हवी. नाही तर म्हणजे तुम्ही सगळं साहित्य गोळा करून केलं ना तर त्याची ती चव लागत नाही. हाच एक फक्त ह्या रेसिपीमध्ये प्रॉब्लेम आहे की जर आपली ग्रेव्ही शिजली नाही तर ती आपण जशी चटणी बनवतो ना कोथिंबीरची वगैरे असं इडली बरोबर वगैरे खायला तशी लागते ती चटणी.
त्यामुळे शिजणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण चिकनला एक वाफ काढली की लगेचच घालायची ती ग्रेव्ही. आणि आता हे चांगलं शिजू देऊया. एक 5 मिनटानंतर आपण चेक करूया, व्यवस्थित ढवळूया आणि परत थोडा वेळ शिजवत ठेवूया. आता एक 5 मिनटानंतर बघूया आपण. हां, आता जे आपल्याला ताई सांगत होती मोगलाई चिकन, ते आपण करायला घेऊया. आज आमच्याकडे बघा किती रेसिपीज चालू आहेत. इथे चिकन चटपटा चालू आहे, इथे हरियाली चिकन चालू आहे, ग्रीन चिकन, आणि इथे मोगलाई चिकन. योगेशला वेळ नसल्यामुळे आम्ही आजच सगळ्या रेसिपी शूट करतो आहे. तर एका वेळेला आमची हालत बेकार झाली आहे. सगळे वेगवेगळं सगळं साहित्य काढायचं, परत सगळं वेगवेगळं ठेवायचं, लक्षात राहत नाही की हे मसाले वेगळे, एवढी जागा पण नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आता बघू कशा होत आहेत त्या. तर ही आता मुगलाई चिकनसाठी आपण करायला घेऊया. तर कढई तापली आहे चांगली, तेल घालूया. आता आपण बघूया कसं आपलं चिकन झालं आहे ते. हे बघा, नावाप्रमाणे तर हिरवगार दिसतंय ते. पहिलं चिकनचे पण पीसेस शिजले आहेत, आपल्याला कळतं ना. हे बघा, हे निघत आलं आहे. म्हणजे आपलं चिकन शिजलं आहे. आता अजून एक थोडा वेळ ठेवूया, एक 5 मिनटं. आता जवळजवळ 5 मिनटं, बरोबर 5 मिनटं हे होतं आपल्या गॅसवर. आता अजून थोडा वेळ ठेवूया, मग आपल्याला बघूया. मग त्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे तर तुम्ही पाणी घाला, पण सुकंच असेल तर तसं पण खूप छान लागतं. अजून एक 5 मिनटं वाट बघूया आपण. आता 5 मिनटं झालेली आहेत. आपण चिकन बघूया. हे बघा, व्यवस्थित जे आपण तेल आहे ना, बघा तेलच व्यवस्थित सुटलं आहे. म्हणजे आपला मसाला चांगला भाजला गेला आहे. मसाल्याने तेल सोडलं म्हणजे मसाला चांगला भाजला गेला असं समजायचं. आता आपलं हे चिकन रेडी आहे. आता आपण ह्यावर फक्त बटर घालूया. बटर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तर तुम्हाला पण एक त्याची छान टेस्ट येते. केवढं बटर आपण टाकूया आणि हे व्यवस्थित ढवळून घेऊया. बटर वितळलं की सगळीकडे लागेल. आणि मग आता आपलं हे चिकन खायला रेडी. आता ह्या वेळेला जर तुम्हाला पाणी घालायचं असेल, जर त्याची चटणी हवी असेल चपाती भाकरी बरोबर खायला, तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घाला. थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणीच घालायचं. आणि नुसतं जर भाताबरोबर एक साईड डिश म्हणून हवी असेल तर असंच घ्यायला पण खूप छान आहे. तर आता आपलं हे ग्रीन चिकन, हिरवं चिकन रेडी आहे. तुम्ही नक्कीच करून बघा आणि कसं झालं हे आम्हाला नक्की कळवा.